दिवाळी संपली की सर्वांना वेध लागतात ते तुळशीच्या लग्नाचे। शुभंकर पावलांनी येणारी दिवाळी सुखाचा रेशीम धागा जगण्याला जोडून देते। प्रत्येकाची जगण्याची रोजची धावपळ सुरूच असते। मग त्यात चिंता, व्यथा ह्या तर नेहमीच्याच असतात। रोजची धावपळ, दगदग, ताणतणाव यांनी व्यापलेल्या आयुष्यात हे सण मनाला उभारी देतात। त्यात दिवाळी म्हणजे दिव्यांचा उत्सव, मनातला अंधार दूर करून प्रकाशाकडे वाटचाल करा असा संदेश देणारा। आणि मग ती संपली की लगबग सुरू होते ती तुळशीच्या लग्नाची। उद्यापासून सुरू होणारी वडली दिवाळी म्हणजेच तुळशी विवाहाच्या चैतन्यदायी सोहळ्यासाठी तुळशी वृंदावनाचं रंगकाम आणि इतर तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे। कार्तिक शुक्ल द्वादशीपासून राज्यात तुळशी विवाहाला आरंभ होतो, ज्याला देव दिवाळी किंवा मोठी दिवाळी असंही म्हणतात। गोव्यात याला वडली दिवाळी म्हणतात। राज्यभरात दिवाळीनंतर आता तुळशी विवाहासाठी जय्यत तयारी सुरू झाली आहे। तुळशी वृंदावन सजवणं तसंच तुळशी वृंदावन रंगवण्यासाठी गावागावात आता रात्री जागू लागले आहेत। बाजारात तुळशी विवाहासाठी लागणारं साहित्य सुद्धा दाखल झालंय। हा सण उद्या असल्यामुळं बाजारात खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली पाहायला मिळते। तुळशी विवाहात नवरदेव म्हणून वापरला जाणारा दिन्यो म्हणजेच दिंड्या, आवळा, चिंच, ऊस, पोहे, लाह्या, चुरमुरे आणि पूजेसाठी लागणारं साहित्य। गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा दरामध्ये वाढ झाली आहे। राज्यातल्या ग्रामीण भागात अनेक जण आपल्या शेतातून, परसातून हे दिने आणतात, त्यावर कोरीव काम करतात आणि ही प्रथा आजही ग्रामीण भागात टिकून ठेवली जाते। सध्या युवा वर्ग तुळशी विवाहासाठी जय्यत तयारी करताना दिसून येतोय।